आता आमची वाट चालू झाली आहे ती हरिहर किल्ल्याकडे जाऊची. हरिहर किल्ल्याकडे जाऊ आमची फर्स्ट टाईम आहे, पहिल्यांदाच जातो. आणि जसं आम्ही विचारतो माहिती घेतो तसे ह्या लोकांचा म्हणणं आहे की साधारण एक अर्धो पाऊण तास लागतो वापसा. तर एक आमचं असं मॅपवर आम्ही जर बघला, गुगल बाईक विचारला तर ती म्हणता 30 मिनटं लागतली म्हणून. बघूया आता कोण आमचा खरा ठरता, गुगल बाई ठरी ठरता काय, पहिले गावातले लोक खरे ठरतात. गावातली नदी पाठी बसन तंबाखू मळता. हरिहर फोर्ट, हरिहर फोर्ट, हरिहर फोर्ट, हरिहर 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 हर हर शंभू शंभू. काय जर डोळ्यांचा पारणा फेडलेला असो तंबाखू मळल्यान त्यांनी. मामा चालले होत कुडाळाक. लागलाय रे बाबा. असं त्र्यंबकेश्वरला सांगते कुठे. आणि हो आमच्या गावापेक्षा बरा तर दिसणार नाही. रस्तो एक्सपिरियन्स करता थोडंसं इतकं काय बरोबर असतं नाही, पण आमची 4x4 असल्यामुळे आमका काय